निश्चितच आपण पाहतोय की राज्य सरकारकडनं एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलेलं आहे. राज्यामध्ये समान नागरी कायदा लागू करण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांकडनं सुतोवाच देखील करण्यात आलं होतं की या संदर्भात आपण समिती स्थापन करू. त्याच अनुषंगानं आज मुख्यमंत्र्यांकडनं या समितीची घोषणा करण्यात आलेली आहे. 6 महिन्याच्या आत या सगळ्या संदर्भातला अहवाल जो तो राज्य सरकारला देण्यात यावा, जेणेकरून पुढील काही दिवसात या समान नागरी कायदा संहितेच्या संदर्भात लागू करण्याच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या राज्य सरकारकडनं राबवल्या जातील. आपण पाहतोय केंद्र सरकारकडनं सातत्यानं समान नागरी कायदा लागू करण्याच्या दृष्टीनं राज्यांना काही निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार उत्तराखंड असेल किंवा इतर काही राज्य असतील त्यांनी त्यांच्या राज्यांमध्ये समान नागरी कायदा लागू केला होता. महाराष्ट्रात सुद्धा आता या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्या. त्यामुळे सीए एनआरसीच्या नंतर यूसीसीच्या संदर्भात सरकारकडनं या हालचाली सुरू करण्यात आल्या. त्यामुळे याचे पडसाद नेमके कशा पद्धतीने उमटतात आणि समान नागरी कायदा संहितेच्या संदर्भात विरोधकांची नेमकी भूमिका काय असणार आहे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे. नक्कीच ओम, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.